रावेर पोलीस स्टेशन येथे काल दिनांक 3 फेब्रुवारी 2021 रोजी आयपीसी कलम 302 अन्वये एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एका युवकाची हत्या झाली होती, त्याची ओळख सुद्धा पटलेली नव्हती, तसेच यामधील आरोपी सुद्धा अज्ञात होते अशी एकंदरीत फिर्याद पोलीस स्टेशनला काल दाखल होती। त्या या गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये आज 4 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात येत आहे। या चारही संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली असून इतर पुरावे सुद्धा त्यांच्या विरुद्ध प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेले आहेत। तसेच या मयताची ओळख पटणं ही सुद्धा एक महत्त्वाची चॅलेंज आमच्या पुढे होती। मयताच्या उपलब्ध झालेल्या अंगावरील शर्ट वरील टेलरच्या मार्कच्या आधारे औरंगाबाद या ठिकाणी टेलरकडे आमची टीम गेली आणि तिथून टेलर त्या उपलब्ध रेकॉर्डच्या आधारे आम्हाला मयताची सुद्धा ओळख पटलेली आहे। एकंदरीत मयताची अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोफेशनली ओळख पटवून आरोपींना सुद्धा आम्ही अटक करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत। 4 जणांचे नाव काय संशयित? या गुन्ह्यामधील जे संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांची नावे अशी आहेत, रावेर पोलीस स्टेशन येथे काल दिनांक 3 फेब्रुवारी 2021 रोजी आयपीसी कलम 302 अन्वये एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एका युवकाची हत्या झाली होती, त्याची ओळख सुद्धा पटलेली नव्हती, तसेच यामधील आरोपी सुद्धा अज्ञात होते अशी एकंदरीत फिर्याद पोलीस स्टेशनला काल दाखल होती। त्या या गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये आज 4 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात येत आहे। या चारही संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली असून इतर पुरावे सुद्धा त्यांच्या विरुद्ध प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेले आहेत। तसेच या मयताची ओळख पटणं ही सुद्धा एक महत्त्वाची चॅलेंज आमच्या पुढे होती। मयताच्या उपलब्ध झालेल्या अंगावरील शर्ट वरील टेलरच्या मार्कच्या आधारे औरंगाबाद या ठिकाणी टेलरकडे आमची टीम गेली आणि तिथून टेलर त्या उपलब्ध रेकॉर्डच्या आधारे आम्हाला मयताची सुद्धा ओळख पटलेली आहे। एकंदरीत मयताची अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोफेशनली ओळख पटवून आरोपींना सुद्धा आम्ही अटक करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत। 4 जणांचे नाव काय संशयित? या गुन्ह्यामधील जे संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांची नावे अशी आहेत।